हाय फ्रेंड्स, आज आपण डाळीच्या वड्यांचा एक छान प्रकार पाहायचा आहे. सोप्या पद्धतीने खूप छान लागतात या वड्या, उकडून पण आणि तळून पण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला पाहूया. यासाठी आपण ही हरभऱ्याची डाळ आहे, ही भिजवून घेतलेली आहे, रात्रभर भिजत ठेवलेली आहे. ही 1/2 किलो डाळ आहे आणि ती भिजवून अशी सकाळी नितळून घ्यायची, सगळी पाण्यातून काढून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही धुतलेली डाळ आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. मिक्सरमध्ये जर वाटली जात नसेल तर थोडंसं एकदम थोडं पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. आणि डाळ वाटून घ्यायची आहे. जितकं कमी पाणी ओतल तितकं हे घट्ट होईल आणि वड्या चांगल्या होतील आपल्या. तर ह्याचं या पद्धतीने सगळी आपण डाळ वाटून घेतलेली आहे. आणि ह्याचं जे राहिलेलं पीठ आहे याचा आपण त्याचा जो रस्सा असतो त्यासाठी हे एका वाटीमध्ये काढायचं. जास्त पाणी ह्याच्यामध्ये ओतायचं नाही. ते वाटीमध्ये धुवून काढलेलं आहे पाणी, मिक्सरचं भांडं त्यात ओतायचं नाही धुवून सगळं हे असं. आणि थोडंसं त्यात घट्ट पण डाळ टाकायची. आता आपण त्यातलं सारण बनवूया. त्या सारणसाठी आपण हे तीळ घेतलेले आहेत. एक अंदाजे तीळ घ्यायचे, 100 ग्रॅम असतील हे तीळ घेऊन त्याच्यामध्ये खसखस टाकलेली. खसखस आणि तीळ चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं किसून घ्यायचं आहे. खोबरं पण जास्त नाही भाजायचं, थोडंसं कडक करायचं आहे. आता हे जे तीळ आणि खसखस होतं ते कुटून घ्यायचं आहे चांगलं. असं मऊ नाही कुटायचं, थोडंसं जाडच ठेवायचं आहे. तीळ दिसायला पाहिजे आपलं, ओबडधोबड कुटायचं. आता त्याच्यासाठी आपण हा घरकुल मसाला घेतलेला आहे थोडा, याने एकदम छान टेस्ट लागते वड्यांना या. आणि हा आहे आपला धना जिरा पावडर आहे, काळी चटणी, काळं तिखट आणि लाल चटणी 1 चमचा, काळी चटणी 1 चमचा. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं घ्यायचं आहे. आणि मीठ पण या सारणामध्ये टाकायचं आहे, वड्यामध्ये पण टाकायचं आहे, त्यामुळे अंदाजाने मीठ टाकायचं आहे. ते सगळं मिक्स करून हे त्याच्यामध्ये आता हा जो कडक केलेला आपण खीस होता खोबऱ्याचा तो टाकायचा आहे. हे परत मिक्स करायचं आहे सगळं. याच्यामध्ये हे जे लसूण आहे, लसूण आपण चेचून नाही घालायचा, हे असं कट करायचं आहे. आणि ह्या खोबऱ्याचं खिसलेलं पण खोबरं होतं आणि हे असं तुकडे केलेलं खोबरं हे मिक्स करायचं याच्यामध्ये. आणि लसूण पण तुकडे करायचे आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी पण चालते. आता हे सगळं आपण एकदा मिक्सरमधनं उगा हलकं फिरवून घ्यायचं आहे, जास्त नाही फिरवायचं, हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. त्यातलं ते जे खोबरं टाकलेलं आहे ते तसंच राहिलं पाहिजे आपलं. आणखीन आपण वरून टाकण्यासाठी पण ते खोबरं ठेवलेलं आहे कट केलेलं, ह्यानं छान लागते. ते दाताखाली आलं की चांगलं लागते वडी खाताना. आणि हे लसूण पण ठेवलेला होता थोडा, तो पण टाकला. आता हे जे आपण डाळ वाटलेली होती ते वाटलेल्या डाळीमध्ये हिरव्या मिरची आणि मीठ, हे धना जिराची पूड आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण सारणामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, चाकून पाहून याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे हे. आता हे जे आपण वड्या उकडण्यासाठी जी परत असते त्याला तेल लावलेलं आहे आणि ढोकळ्या जसं उकडून घेतो तसं आता आपण हे वड्या उकडायचे. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे आणि डाळीचं पीठ पण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकायची, कुटताना टाकायची नाही, वरून टाकायची आहे. आता हे आपण थापण्यासाठी रुमाल घेतलेला आहे, पातळ असतो म्हणून. आणि जे पीठ होतं डाळीचं त्याच्यामध्ये पाणी अजिबात ओतायचं नाही. ते कुटताना जेवढं जसं झालं तसं हे असं थापायचं, चांगलं जाड थापायचं आहे. पातळ थापल्यावर काय होईल, एखाद्या वेळेस हे जे सारण आहे ते एखाद्या बाजूने बाहेर निघण्याचा निघेल, त्यामुळं जरा जाड थापायचं. आणि हे सारण जास्त दाट म्हणजे एकदम पसरून ह्याचा थर जाड आला पाहिजे असा ह्याच्यावर टाकायचं आपण. कोथिंबीर वरून टाकल्यामुळे छान दिसते ही. आता हे पहा, हे म्हणजे कसोशीचंच काम आहे हे असं पहिल्यांदा रुमालाने धरून पहा, याच्यामध्ये जसं दाखवलं आहे तसं घ्यायचं आहे. हां, आणि आता ही उभी करायची आणि ह्याला आता त्रिकोणी आकारासारखा आकार द्यायचा आहे आपण. पहा, आता एका साईडने आले तसंच ते दाबायचं आहे, दाबलं की ते जाते. मग हे पहा, या पद्धतीनं हे वड्या थापटायच्या. आदर हलक्या हाताने थापटायच्या, जास्त भार द्यायचा नाही त्याला. आणि हे पहा, हलक्याच हाताने ते काढून त्या आपण जे गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे वडी टाकायचे. ताटाला आपण तेल लावलेलं आहे. असंच आपण बाकीच्या हे जे 1/2 किलो डाळ होती त्याच्यामध्ये 3 ते 4 वड्या होतील. पण तुम्हाला कमी करायचे असते तर त्याच्या निम्मी डाळ घेऊन तुम्ही करून पाहू शकता. आणि एकदम कडेला हा थर आणायचा नाही, तो बाहेर निघण्याची शक्यता आहे. हातानेच दोन्ही काढायचं आपण दाबलेलं होतं मग. हे पहा, या पद्धतीने आपण सगळ्या वड्या अशा उकडून घेतलेल्या आहेत, उकडलेल्या आहेत. उकडले का नाही पाहण्यासाठी आपण त्याच्यामध्ये चाकू बुडवून बघायचा आहे. क्लीन आला आहे चाकू म्हणजे आपल्या वड्या उकडून झालेल्या आहेत. आता ह्याच्याला तेल लावल्यामुळे आपण हे हलकंच थंड झाल्यानंतर हे काढायचं आहे. थंड न होता काढलं तर मग खालून त्याचं ते पदर एक निघेल आणि त्यामुळं सगळं ते भरलेलं सारण खाली पडेल. त्याच्यामुळे हलक्या हाताने काढायचं आहे. आता हे काढल्यानंतर थंड झाल्यावर ह्या चांगलं थंड होऊ द्यायचं आणि मग कापायचं आहे. पहा, कट केल्यावर असं ह्याला छान मस्त आपण हे वेगळ्या पद्धतीने थापल्यामुळे कसं आतमध्ये पण त्याचा एक थर आलेला दिसत आहे आपल्याला त्या वड्यांचा. आता ह्या वड्या अशाच पण छान लागतात आणि तळून पण चांगल्या लागतात. आता ह्या तळण्यासाठी आपण याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये काळं तिखट टाकलेलं आहे, काळ्या तिखटामध्ये खसखस टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण ह्या वड्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. चांगलं तेलामध्ये तळलं ना मस्त लागतात एकदम. असंच ह्या सगळ्या तळ्या आपण वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत पटपट, एकदम मस्त. मंद ह्याच्यावर पण तळल्या चालतात, मध्यम मीडियम गॅसवर तळायच्या. असं पहा किती सुंदर आकार आलेला आहे, छान दिसतात एकदम.
तेल कमी पडलं ओतून तळायच्या. तेल ओतायचं. पहा तळल्यावर किती मस्त मधलं जे सारण आहे त्याचा कलर बदललेला आहे पहा. आणि बाहेरून पिवळं आणि आतमध्ये हे किती मस्त दिसत आहेत. या वड्यांना वेगवेगळी नावं आहेत. त्याला कापड वड्या पण म्हणतात, रुमाल वड्या म्हणतात, मासवड्या म्हणतात. पण या भिजवून केलेल्या डाळीच्या वड्या ज्या आहेत खूपच छान लागतात. एकदम सॉफ्ट आणि इतक्याच मस्त लागतात. अशा ह्या वड्या खाल्ल्यावर तुम्ही दुसऱ्या वड्याचं खाणार नाही. ह्याच वड्या तुम्हाला आवडतील सारखं खाण्यासाठी. तर अशा पद्धतीच्या ज्या वड्या आहेत तुम्ही नक्की करून पहा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा अनेक नवीन रेसिपीज पाहण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. खूप मस्त वड्या आहेत. धन्यवाद.